मी आत्माराम पवार. आपला विषय आहे ओटीसी डिस्पेन्सिंग. मागच्या भागात आपण अनाल्जेसिक, अँटीपायरेटिक अशा औषधाबद्दल चर्चा केली होती. आज आता आपण पाहू कप प्रिपरेशन, लॅक्झेटिव्ह प्रिपरेशन, ORS फॉर्म्युला वगैरे वगैरे. तर ही ओटीसी औषधं खरं तर भारतीय कायद्यात म्हणजे ड्रग अँड कॉस्मेटिक ऍक्ट 1940 मध्ये ओटीसी औषधं असा शब्द नाही. ही टर्म इलिगल आहे. मग ह्या सर्व ओटीसी औषधांचा जन्म कुठून झाला तर ते शेड्यूल के पासून. तर भारतातल्या सर्व नागरिकांना, अगदी खेड्यातल्या, वाड्यातल्या, वस्तीवरील सुद्धा प्रत्येक नागरिकाला औषध मिळावं हा हेतू ठेवून 1940 साली हे शेड्यूल के मध्ये काही घटना, काही गोष्टी नमूद केलेल्या आहेत. त्या अशा की ज्या ठिकाणी लोकसंख्या फक्त 1000 किंवा त्यापेक्षा कमी आहे व तिथं डॉक्टर नाही, तिथं फार्मासिस्ट नाही, अशा ठिकाणी त्या लोकांना औषधं मिळण्यासाठी 20 नंबरच्या लायसन्सच्या अंतर्गत औषध विक्री करता येते. त्या ठिकाणी फार्मसिस्टची गरज नाही. अगदी किराणा मालाच्या दुकानात सुद्धा अशी औषधं मिळू शकतात. मग ती औषधं कोणती? सामान्य आजारावरील. तर त्यामध्ये असे लिस्ट आहे: ऍस्प्रिन, पॅरासिटामॉल, अँटासिड, कप प्रिपरेशन, ग्राईप वॉटर, क्विनिन सल्फेट, अनाल्जेसिक बाम, स्किन ऑइंटमेंट, टिंक्चर्स वगैरे वगैरे. तर ही गोष्ट शेड्यूल के मध्ये आहे. पण आज आपल्याकडे अशा वाड्या वस्त्या अगदी कमी राहिल्या असतील कदाचित. आणि दुसरी गोष्ट, आपला कायदा असा म्हणतो की जिथे औषध असतं तिथं फार्मासिस्ट पाहिजे. म्हणजे ही फक्त वाडी वस्ती सोडली तर सर्वच्या सर्व औषधं ह्या भारताने फक्त आणि फक्त फार्मासिस्टच्या थेट निरीक्षणाखालीच रुग्णाला द्यायचे आहेत, त्यांना विकायचे आहेत. तर याच्यातला आपण पहिली गोष्ट पाहू की ही कप प्रिपरेशन. आता जी शेड्यूल के खाली जी औषधं आहेत त्यामध्ये एक गोष्ट नमूद केलेली आहे, ही जरी औषधं सामान्य आधारावर असतील तरी सुद्धा त्या औषधामध्ये दुसरे घटक नको. ते घटक कोणते? जी औषधं शेड्यूल एच, शेड्यूल एक्स वगैरे ह्यामध्ये जर का ते औषध एखादं नमूद केलेलं असेल तर ते औषध मात्र शेड्यूल के अंडर विकता येणार नाही. म्हणजे आजच्या भाषेमध्ये त्याचं ओटीसी मेडिकेशन होणार नाही. आता इथे बघा, कप प्रिपरेशन, नक्कीच कप प्रिपरेशन ही ओटीसी असू शकतात. पण यामध्ये विचार असा आहे की एक्सपेक्टोरंट असू शकतात. अमोनियम क्लोराईड सारखा सॉल्ट असू शकतो जो आपला कफ हा पातळ करतो आणि तो बाहेर फेकण्यास मदत करतो. मेन्थॉल असू शकतं, ग्लिसराइड असू शकतं. म्हणजे असे साधे घटक की जे बॉडीचा कुठलाही पार्ट चेंज करणार नाही किंवा बॉडीच्या फंक्शनवर, कार्यावर मुख्यतः परिणाम करणार नाहीत, असे घटक जर असतील तर ते ओटीसी औषधामध्ये येतील. पण जर का एखाद्या घटकाला थोडी जास्त त्याची क्रिया होत असेल किंवा त्यापासून थोडाफार साईड इफेक्ट असेल किंवा ते शेड्यूल एच मध्ये, एक्स मध्ये नमूद केलं असेल तर ते मात्र ओटीसी औषधामध्ये, ओटीसी स्वरूपाच्या औषधामध्ये घेता येणार नाही. म्हणून कप प्रिपरेशन साधी नक्कीच ओटीसी औषध आहे. पण आज जर पाहिलं तर अनेक कप प्रिपरेशन मध्ये अँटी हिस्टॅमिनिक ड्रग्ज असतात, म्हणजे अँटी अलर्जिक ड्रग असतात. आता ही जी औषधं आहेत ती मात्र शेड्यूल एचच्या अंडर येतात. म्हणजे शेड्यूल एचच्या अंडर येणारं औषध इथे ओटीसी म्हणून विकलं जातं. आता ह्यामुळे काय होतं? पहिली गोष्ट, ड्राउझिनेस येतो. म्हणजे त्या माणसाला आळस येतो, डोळ्यापुढे अंधारी येते, तो काम करू शकत नाही, अभ्यास करू शकत नाही, मशीन चालवू शकत नाही, ड्रायव्हिंग करू शकत नाही, असे ह्या गोष्टी येतात. म्हणजे नक्कीच हे औषध ओटीसी असून चालणार नाही. याला प्रिस्क्रिप्शन पाहिजे. त्याला त्या रुग्णाला बरोबर सर्व सांगितलं पाहिजे, औषध कसं घ्यायचं, काय करायचं, काय करू नये वगैरे. त्याचबरोबर समजा फिनायलप्रोपिलामाइन हे औषध त्यामध्ये आहे तर त्यामुळं काय होईल? हे ज्या कंडिशन असतात, डायबेटीस आहे, ग्लुकोमा आहे किंवा प्रोस्टेट एनलार्जमेंट आहे, हे सर्व साईड इफेक्ट या औषधामुळे होऊ शकतात. याच्या पुढे जाऊन भारतामध्ये झालंय काय? असे जे कप प्रिपरेशन आहेत त्यामध्ये एक नाही अनेक 10 ते 15 विविध घटक एकत्र केलेले असतात. जे अनेक घटक आत्ताच एफडीसी जे फिक्स्ड ड्रग कॉम्बिनेशन बॅन झाले त्यामध्ये बॅन पण झालेले आहेत. तर आपण पाहिलं तर ते अँटीहिस्टॅमिनिक आहेत, डिकंजेस्टंट आहेत, ब्रॉन्कोडायलेक्टर आहेत, एक्सपेक्टोरंट आहेत, स्टिरॉइड्स आहेत, अँटीफंगल औषध आहेत, काही काही अँटीबायोटिक आहेत.
मग हे एवढं जर का घटक असतील तर ह्या औषधाला ओटीसी म्हणायचं का आणि आपण ते डोळ्यावर पट्टी बांधून सेल्फ मेडिकेशन त्याचं करायचं का, हा प्रश्न इथे नक्कीच येतो. तर अशी औषधं घेतली तर तुमची झोपमोड होऊ शकते, झोप व्यवस्थित होणार नाही, डिहायड्रेशन होतं, तोंडाला कोरड पडते, लॉस ऑफ कॉन्शियसनेस, माणूस बेशुद्ध पडतो, बधिरता येते. आणि त्यापुढे जाऊन जर का औषधाबरोबर अल्कोहोल घेतलं किंवा दुसरी अँटी डिप्रेशंट औषधे घेतली जी सायकोलॉजिकली लागतात किंवा झोपेसाठी लागतात, तर हा सर्व इफेक्ट खूप हार्मफुल होऊ शकतो. माणसाच्या डोळ्याला अंधारी येऊ शकते, माणूस झोपून राहू शकतो. एवढं सगळं या अशा औषधामुळे होऊ शकतं. उदाहरणार्थ घ्या तर डायफेनहायड्रामाइन, जर हे औषध घेतलं तर आपलं पोट साफ लवकर होत नाही, म्हणजे गॅस्ट्रिक रेसिडन्स हा वाढला जातो. म्हणजे आता एखादं औषध असेल की त्याचं रक्तामध्ये ऍब्सॉर्प्शन, रक्तामध्ये शोषण हे छोट्या आतड्यातून होणार आहे. पण जर का हे ह्या औषधाबरोबर घेतलं तर ते औषध जठरमध्ये जास्त वेळ राहणार आणि छोट्या आतड्यामध्ये खूप वेळाने पोहोचणार आणि कदाचित त्या जठरमध्ये त्या औषधाचं विघटन होणार किंवा त्या औषधामुळे जठरामध्ये ऍसिडिटी तयार होणार. इथंच बघा गॅस्ट्रिक ऍसिडेशन मुळे की लिव्होडोपाचं डिग्रेडेशन होतंय गॅस्ट्रिक मध्ये म्हणजे स्टमक मध्ये. हे ह्या आपल्या खोकल्या औषधामुळे होऊ शकतं. आणि लास्ट मुद्दा म्हणजे हे अशी औषधं साधारणतः लहान मुलांना 12 वर्षापर्यंत द्यायची नसतात. तर पुढचा पॉइंट आहे हा अँटासिड्स. पित्त झालं की आपण गोळ्या ज्या घेतो किंवा पित्त होतं, अम्ल पित्त, पित्त हे सर्व अँटासिड मध्ये जातं. तर आपल्या जठरामध्ये ऍसिड निर्माण होतं HCl आणि HCl चे खूप फायदे आहेत की त्यामुळे आपलं डायजेशन होतं, त्यामुळे आपल्याला इन्फेक्शन होणार नाहीये. ह्या गोष्टी होतात. अनेक घटक हे HCl मुळे, हायड्रोक्लोरिक ऍसिड मुळे लवकर पचतात आपल्याला, गोष्ट चांगली आहे. पण ज्यावेळी आपलं खाणं पिणं बघडतं किंवा आपल्याला झोप होत नाही किंवा काही अशा औषधं आपण घेतो की त्यामुळे आपली ऍसिडिटी होते, म्हणजे हायड्रोक्लोरिक ऍसिडचं सिक्रेशन आपल्या जठरमध्ये जास्त होतं. त्यामुळं तिथे आपला पीएच कमी होतो, पीएच 1.2, 1.5 वगैरे असा होतो. तर नॉर्मल साधारण पीएच आपल्या जठरचा असतो तो 3.5 ते 4 हा नॉर्मल पीएच झाला. म्हणजे जर का तुमचा पीएच कमी झाला, म्हणजे जर का ऍसिड सिक्रेशन झालं तिथे, तर आपल्याला लागतं तर अँटासिड लागतं. तर ते अँटासिड म्हणजे मॅग्नेशियम हायड्रॉक्साईड, अल्युमिनियम हायड्रॉक्साईड, सोडियम बायकार्बोनेट वगैरे आहेत. जसं आपल्याला माहिती आहे जेलुसिल, डायझिन वगैरे हे जे औषध आहेत हे अँटासिड औषध आहेत. तर ही औषधं अल्कली प्रमाणात येतात, म्हणजे अल्कली आहेत. तर ऍसिड हे हायड्रोक्लोरिक ऍसिड आहे आणि त्याला ह्या अल्कली आहेत आणि ही दोन्ही जर एकत्र केली तर ते ऍसिड न्यूट्रलाइज होणार आणि मग आपली ऍसिडिटी कमी होणार. म्हणजे ही जी सर्व औषध आहेत अँटासिड ती अल्कली आहेत, त्यांचा पीएच हा 7च्या वर आहे. म्हणजे नक्कीच जर मी ठराविक औषध ठराविक प्रमाणात घेतलं तरच मला हा पीएच 3.5 ते 4 आपल्या जठरामध्ये मिळणार आहे. जर का मी थोडंफार जास्त औषध घेतलं तर माझा पीएच परत 1-2 होऊन जाईल आणि मला त्याला रिबाउंड ऍसिडिटी म्हणतात. ती ऍसिडिटी होईल आणि ती ट्रीट करायला मला परत डॉक्टरांच्याकडे जावं लागेल. म्हणजे इथं ह्या अँटासिड औषधांची डोस महत्वाचा आहे, मी कधी औषध घ्यावं हे महत्वाचं आहे. अजून एक कॉम्प्लिकेशन असं होतं या औषधामुळं की जर का दुसरं एखादं औषध ह्या अँटासिड औषधाबरोबर घेतलं असेल तर मात्र काळजी घ्यायला हवी. उदाहरणार्थ अँटीबायोटिक्स. अनेक अँटीबायोटिक ह्या अल्युमिनियम मॅग्नेशियम बरोबर एकत्र येऊन इनसोल्युबल बनतात, म्हणजे विरघळत नाही. म्हणजे विरघळलं नाही तर त्याचं शोषण होणार नाही, म्हणजे अँटीबायोटिकचा परिणाम आपल्या शरीरावर होणार नाही. हे एक कारण झालं ड्रग रेजिस्टन्स व्हायला, म्हणजे बॅक्टेरिया ज्या आपल्या बॉडीत होत्या त्यांना योग्य डोस मिळणार नाहीये. कारण काय झालं, मी अँटीबायोटिकची गोळी तरी घेतली पण त्याच्याबरोबर मी घेतलं ते अँटासिड घेतलं आणि हे अँटासिड मुळे ते अँटीबायोटिक माझ्या शरीरात पोचलं नाही, हे कारण होऊ शकतं. दुसरं आहे एंट्री कोटेड गोळ्या असतील. सुद्धा असं आहे की अँटी अल्सर ड्रग म्हणजे जी ओमिप्राझोल, पॅन्टॅप्राझोल वगैरे अशी औषधं घेतो ती युजली अँटासिड बरोबर ही काही लोक घेतात. समजा अशी एंट्री कोटेड गोळी आपण अँटासिड बरोबर घेतली. आपण मागच्या भागात पाहिलेलं आहे एंट्री कोटेड गोळी म्हणजे काय, त्याच्यावर एक पॉलिमरचा कोट असतो आणि ते जो कोट आहे तो ऍसिड मध्ये सोल्युबल होत नाही, ऍसिड मध्ये विरघळत नाही, पण अल्कलाइन पीएच म्हणजे 5.5 पीएचच्या वर तो विरघळतो. म्हणजे समजा मी या एंड्रिक गोळ्या
ह्या अँटासिड बरोबर घेतल्या की ज्याचा पीएच 8-9 आहे, माझा इंटरिक जो कोट आहे पॉलिमरचा तो विरघळून जाणार आणि त्यातलं औषध ते बाहेर पडणार. म्हणजे नक्कीच मला अशी 2 औषधं एकत्र घेऊन चालणार नाही. इकोस अजून सस्टेनलेस गोळ्या असतात. अनेक सस्टेनलेस गोळ्यावर जो कोट असतो, पॉलिमरचा कोट असतो, तो हा पीएच डिपेंडंट असतो. जसा पीएच बदलला, पीएच वाढला तर तो विरघळू शकतो. साधं उदाहरण घ्या, मागच्या वेळी पाहिलं आपण इकोस्प्रिन. आता इकोस्प्रिन ही सस्टेनलेस गोळी आहे, त्याच्यावर इंटरिक कोट आहे. म्हणजे ही जर गोळी मी ह्या अँटासिड बरोबर घेतली असती तर इंटरिक कोटी गोळीतलं जे ऍस्प्रिन आहे ते पटकन बाहेर पडलं असतं. कदाचित त्यामुळे मला गॅस्ट्रिक ऍसिडिटी झाली असती किंवा ऍस्प्रिनची लेवल माझ्या शरीरामध्ये जास्त झाली असती. हे सगळं इथं होऊ शकतं, हे मात्र निश्चित. अजून एक गोष्ट आहे, हे मॅग्नेशियम आहे, मॅग्नेशियम हायड्रॉक्साईड, हे जास्त घेतलं तर आपला पोट साफ होऊ शकतं. म्हणजे त्याला लॅक्झेटिव्ह इफेक्ट आहे. आपल्याला हे नको आहे लॅक्झेटिव्ह इफेक्ट, पण ह्या औषधामुळे तो येऊ शकतो. तसं अल्युमिनियममुळं मला पोट साफ होणार नाहीये, म्हणजे कॉन्स्टिपेशन होणार आहे. म्हणूनच जेलुसिल, डायजिन असे जे औषध आहेत त्यामध्ये अल्युमिनियम हायड्रॉक्साईड आणि मॅग्नेशियम हायड्रॉक्साईड हे एकत्र केलेलं आहे. त्यामुळं एकानं लॅक्झेटिव्ह प्रॉपर्टी आहे, दुसऱ्याची कॉन्स्टिपेटिव्ह प्रॉपर्टी आहे, ती एकमेकाला मारून जाते आणि औषध चांगलं गुणकारीपणा देतं. दुसरं हे अल्युमिनियम हायड्रॉक्साईड, मॅग्नेशियम हायड्रॉक्साईड हे आपल्या पोटावर म्हणजे आतड्यामध्ये त्या मेम्ब्रेनवर एक असा प्रोटेक्टिव्ह कोट तयार करतात की त्यामुळं ते ऍसिड आपल्या मेम्ब्रेन पर्यंत पोहोचत नाही आणि अल्सर होत नाही. आता ही झाली याची गोष्ट. पण जर का आपण सोडियम बायकार्बोनेट हे अँटासिड म्हणून घेतलं, आता हे सोडियम बायकार्बोनेट केमिकल म्हणून वापरू शकता किंवा एखादी कंपनी म्हणू शकते की हे समुद्रातून क्षार मिळाला, पण ते शेवटी सोडियम बायकार्बोनेट झालं. तर हे सोडियम बायकार्बोनेट आहे, त्याचे 4 काय प्रकार आहेत किंवा परिणाम आहेत ते बघा. एक, सोडियम बायकार्बोनेट हे वॉटर सोल्युबल आहे, पाण्यामध्ये विरघळतं. मॅग्नेशियम आणि अल्युमिनियम हायड्रॉक्साईड हे पाण्यामध्ये विरघळत नाही. आता हे पाण्यामध्ये विरघळतं आणि शरीरामध्ये पटकन शोषलं जातं. म्हणजे हे सोडियम बायकार्बोनेट ज्यावेळी ऍसिडच्या सान्निध्यात येणार त्यावेळी त्यातून सोडियम हा बाजूला पडणार आणि हा सोडियम शरीरामध्ये ऍब्सॉर्ब होणार. मग अनेक आपले पेशंट आहेत की ज्यांना मीठ खायचं नसतं. अहो, तुम्ही मीठ खात नाहीये, तुमची बायको बिनमिठाचा स्वयंपाक तुमच्यासाठी बनवते, पण तुम्ही त्याच्यावर असा अँटासिड घेतात की त्यानं तुमची सोडियमची पातळी वाढते आणि तुम्हाला बीपी होऊ शकतो. इथे ही गोष्ट महत्वाची. दुसरी गोष्ट, सोडियम बायकार्बोनेट हे रक्तामध्ये शोषण झाल्यामुळं तिथे सुद्धा रक्ताचा पीएच वाढतो. नॉर्मल पीएच पेक्षा रक्त जास्त अल्कलाईन होतं. हा दुसरा गोष्ट आहे. म्हणजे अँटासिड जरी वाटत असलं आणि आपण बऱ्याच वेळा ऍडव्हर्टाईजला बोलतो 3 सेकंद, 4 सेकंद, 5 सेकंद, 10 सेकंद ऍसिडिटी न्यूट्रलाइज होते. अहो, हे ऍसिड न्यूट्रलाइज करायला एवढी काय गडबड आहे? तो हार्ट अटॅक तरी नक्की नाही ना. मग आपण हा विचार करायला पाहिजे की मला बीपी आहे का, मला हे सोडियम पाहिजे आहे का, की मला फक्त अँटासिड घेऊन माझं काम होतंय का, माझं काम फक्त माझं जेवण, खाणं, पिणं व्यवस्थित केलं, झोप व्यवस्थित झाली तर होते. हा सगळा विचार करून जर का फार्मासिस्टला विचारून तुम्ही हे जर का औषध घेतलं तर मी याला म्हणेल ओटीसी डिस्पेन्सिंग झालं, नाहीतर कदाचित याचा साईड इफेक्ट होऊ शकतो. म्हणून की ही जी औषधं आहेत, युजली अँटासिड जी आहेत, ती दुसऱ्या कुठल्याही औषधाबरोबर द्यायचं टाळलं जातं. कारण काही ना काही दुसऱ्या औषधावर हे परिणाम करतात. मग हे औषध कधी घ्यायचं? युजली जेवल्यानंतर 2 तासांनी. म्हणजे जेवल्यानंतर तुम्हाला औषध घ्यायचं तर घ्या आणि 2 तासांनी ज्यावेळी माझं पोट थोडं रिकामं होणार आहे, आता ऍसिडिटी चालू होणार आहे, त्यावेळी औषध घ्या. अगदीच ऍसिडिटी सिव्हिअर असेल, तुम्हाला जेवायला सुद्धा प्रॉब्लेम असेल, तर असं औषध जेवणाच्या अगोदर सुद्धा अर्धा तास घेतलं तरी चालू शकतं. आता आपण बघू, त्याच्या पुढे आपण जातो. आपण डायझिन, जेलुसिल वगैरे घेतच नाही. आपण काय मागतो? आपण मागतो रॅनिटिडिन द्या, फॅमोटिडिन द्या, ओमिप्राझोल द्या, पॅन्टाप्रोझोल द्या. आता ही सर्व औषधं अँटासिड नाहीये, हे अँटी अल्सर औषध आहे आणि ही सगळी प्रिस्क्रिप्शन वर्गात मोडतात. कारण ही नक्कीच एवढी सुरक्षित नाहीये, त्याच्यापासून थोडाफार साईड इफेक्ट हा होऊ शकतो. आता बघूया आपण जे रॅनिटिडिन औषध आहे, अँटासिड रिड्युसेस ऍब्सॉर्प्शन. म्हणजे हे औषध आणि अँटासिड जर मी औषध घेतलं तर रॅनिटिडिनचं ऍब्सॉर्प्शन शरीरामध्ये कमी होतं. पहिला टप्पा झाला. दुसरा टप्पा, रॅनिटिडिन अल्टर्स बायो अवेलेबिलिटी ऑफ. दुसऱ्या औषधांची रक्तातली पातळी
ही रॅनिटिडीनमुळे कमी होते. त्यामध्ये अनेक बीपीचे औषध आहेत, डायबेटिसचे औषध आहेत, अँटीफंगल औषध आहेत. या सगळ्या औषधांचा गुणकारीपणा कमी होऊ शकतो. तिसरी गोष्ट आहे, रॅनिटिडीन मे गेट सिक्रीट इन अ मिल्क. म्हणजे जी माता बाळाला पाजते तिने जर रॅनिटिडीन घेतलं तर हे रॅनिटिडीन थेट त्या बाळाच्या शरीरात पण जाऊ शकतं. म्हणजे हे प्रिस्क्रिप्शन औषध आहे. ही सर्व विचार करून डॉक्टरांनी हे लिहून द्यायचं औषध आहे. त्याच्यावर फार्मासिस्टने विचार करून योग्य असेल तर ते डिस्पेन्स करायचं औषध आहे. हे प्रिस्क्रिप्शन औषध आहे, ओटीचे औषध नाहीये. पण आम्ही रॅनिटिडीन पर्यंत थांबलो नाही. तर रॅनिटिडीनचं काय काम आहे की ऍसिड जे तयार होतं ते सिक्रेट होऊन द्यायचं नाही, त्याला पाजरू द्यायचं नाही, त्याचा स्त्राव होऊ द्यायचं नाही. पण आजकाल आम्हाला सवय लागली रॅनिटिडीन पण नको, डायजिन पण नको, थेट ओमेप्राझोल पाहिजे की जे ऍसिडच निर्माण करत नाही. म्हणजे हे प्रोटॉन पंप इनिबिटर आहे. हे आपल्या बॉडीत मधलं हायड्रोक्लोरिक ऍसिडच तयार होऊ देत नाही. आता यानं काय काय होऊ शकतं, जर का हे औषध थोडंफार जास्त घेतलं तर अक्लोराहायड्रिया म्हणजे पोटामध्ये ऍसिड नसेल. काही लोक म्हणतात ढेकर देतात, करपे ढेकर येतात, ड्राय ढेकर येतात, कारण ऍसिड नाहीये. त्याचबरोबर ही औषधं युजली जेवणाच्या अगोदर घ्यायची असतात, कारण ही औषधं एंटरिक कोटेड गोळे आहेत. जेवणावर जर घेतली तर ते एंटरिक कोट डिझॉल्व्ह होईल, तो विरघळेल, म्हणून ही औषधं जेवणाच्या अगोदर घ्यायची असतात. अनेक वेळा डॉक्टर ही औषधं अगदी नाश्त्याच्या अगोदर घ्यायला सांगतात. जर का आपला नाश्ता पुरेसा असेल तर ती नाश्त्याच्या अगोदर घ्या. किंवा नाश्त्यात मी फक्त चहा पोहे खाल्ले आणि हे औषध घेतलं तर कदाचित तुम्हाला काही वेळानं 2 तासानं पोटामध्ये ऍसिडच सिक्रेट होणार नाहीये आणि तुम्हाला भूक लागणार नाहीये. म्हणजे हा औषधाचा दुष्परिणाम झाला. अहो एवढं हे महत्वाचं औषध आहे, हे प्रिस्क्रिप्शन औषध आहे. ह्यामुळं आपलं ऍसिड सिक्रेशन कमी होतं आणि कदाचित ऍसिड सिक्रेशन कमी झालं तर आपल्याला जे प्रोटेक्शन मिळत होतं ऍसिडमुळं, जी की इन्फेक्शन मरत होती, बॅक्टेरिया मरत होत्या, आपल्याला इन्फेक्शन होणार नव्हतं, तशी इन्फेक्शन सुद्धा तुमच्या पोटामध्ये निर्माण होऊ शकतात, कारण तुम्हाला ऍसिडलाच तुम्ही निर्माण करू दिलं नाही. एवढं असं स्ट्रॉंग औषध आहे. ते सुद्धा आम्ही सेल्फ मेडिकेशन करतो, त्याला ओटीसी मेडिकेशन हा शब्द सुद्धा लागू पडत नाही. ओआरएस फॉर्म्युला, ज्यावेळी पोट बिघडतं, युजली साथीचे आजार आहेत, जून जुलैमध्ये पाऊस पडतो, त्यावेळी आपल्याला पोट बिघडल्यामुळं, सारखं पाणी शरीरातून बाहेर गेल्यामुळं आपल्यातले इलेक्ट्रोलाइट म्हणजे क्षाराचं प्रमाण कमी होतं. मग बीपी कमी होऊ शकतो, माणूस अगदी कोमात जाऊ शकतो. ह्याची काळजी घेण्यासाठी सगळ्यात साधं सिंपल औषध मध्ये मीठ आणि साखर. बोलायला मीठ आणि साखर योग्य आहे, निश्चितच मीठ आणि साखर दिले तर हा चांगला परिणाम होऊ शकतो. पण जर का आपण पाहिलं तर आपल्याकडे पहिला जो हा ओआरएस पावडरचा फॉर्म्युला होता तो आता बदललाय, कारण त्यामध्ये मिठाचं प्रमाण थोडं जास्त होतं. आणि जर का मिठाचं प्रमाण पोटामध्ये जास्त झालं तर ते पोटात पाण्याचं प्रमाण वाढवतं आणि माणसाचं पोट बिघडू शकतं, त्याचं लॅक्झेशन होऊ शकतं. म्हणजे पहिलं पोट बिघडलंय आणि मला ताकद येण्यासाठी मी ओआरएस पावडर घेतली, पण त्या ओआरएस पावडरमुळे सुद्धा माझी पोट अजून बिघडू शकतं. ह्यासाठी आता नवीन फॉर्म्युला आलाय, त्याच्यामध्ये हे सॉल्टचं प्रमाण कमी आहे. म्हणजे ओआरएस फॉर्म्युला, नवीन फॉर्म्युला चांगला आहे, आपण योग्य वेळी तो घ्यायला पाहिजे. आता ही जी लागण झाली आपल्याला पोट बिघडायची, ही दूषित पाण्यामुळे झाली. म्हणजे हे औषध करण्यासाठी पहिला आपण बॉइल्ड वॉटर करायला पाहिजे. चांगलं 15 मिनिट पाणी 10-15 मिनिट बॉइल करून घ्यायचं, ते पूर्ण थंड करायचं आणि मग त्याचा हा ओआरएसचं सोल्युशन करायचं. आज मार्केटमध्ये ओआरएसचं सोल्युशन रेडीमेड पण मिळतं, त्याच्यावर डोस पण लिहिलेला आहे आणि त्या मात्रेप्रमाणे ठराविक वेळेला तासाला समजा किंवा प्रत्येक वेळी पोट साफ झाल्यानंतर ते औषध आपल्याला घ्यायचंय. नक्कीच तुम्हाला त्यामुळे ताकद येईल, तुम्हाला बरं वाटेल, विकनेस होणार नाही. हे औषधामुळे होतं. पण एखादं बाळ किंवा कोण हे औषध मला कडू लागतंय, चांगलं लागत नाही, खारट लागतंय असं म्हणून बऱ्याच बिव्हरेजेस बरोबर मिक्स करतात, थंड पेयाबरोबर मिक्स करतात, शुगर त्यामध्ये टाकतात. ह्याचा जर सगळं असं टाकलं तर त्या अजून ओआरएसच्या फॉर्म्युलाचा क्षारता वाढेल, म्हणजे ऑस्मोटिक प्रेशर वाढेल व तुमचं पोट बिघडू शकेल. म्हणून कुठलाही दुसरा घटक या ओआरएस पावडरमध्ये टाकू नका, मिक्स करू नका, हे तेवढंच महत्वाचं आहे. लास्ट औषध हे स्वार्थी माणसाचं औषध. मी कायम म्हणतो स्वार्थी माणूस, ज्याला कॉन्स्टिपेशन होतं, तो अहो पैसाच काय पोटातलं सुद्धा खाल्लेलं सोडत नाही, तो स्वार्थी माणूस, आणि त्याच्यासाठी लागतं ते लॅक्झेटिव्ह. आता बघा डुल्कोलॅक्स म्हणून जे तुम्हाला माहिती आहे, ते डुल्कोलॅक्स हे प्रिस्क्रिप्शन ड्रग आहे.
कारण त्याला थोडेफार साईड इफेक्ट आहेत. पण आपल्याकडे इसाबगोलची पावडर मिळते, इसाबगोलचे हर्ष मिळतात आणि ते इसाबगोलचे हर्ष जर का पाण्याच्या सानिध्यात आले तर ते फुटतात आणि ते गिळगिळीत होतात. हे एवढं जर पोटात झालं तर माझं पोट साफ होतं. म्हणजे इसाबगोलची पावडर त्याबरोबर मी 1 ग्लास 2 ग्लास जर का पाणी पिलो तर थोड्या वेळात माझं पोट साफ होऊ शकतं, कारण इसाबगोल फुगतंय, गिळगिळीत होतंय आणि मग माझं पोट साफ होतंय. पण एकदा अशीच घटना झाली. एका जावई बापूंना सासरवाडीला पहिल्यांदा बोलवलं होतं. आता तिथं जाऊन म्हणजे जेवणाचा मोठा थाट असणार आणि इकडं जावई बापू थोडे स्वार्थीच असतात, प्रत्येक जावई बापू तसे ते पोटाला पण स्वार्थी होते. त्याने विचार केला की आपण इसाबगोल घ्यावं, पोट साफ होईल आणि मग सासरवाडीला जाऊ आणि भरपूर खाऊ. पण अशी गोष्ट होती की हे जावई बापू होते, त्यांना गोवा गुटखा खायची सवय होती. ऍक्च्युली ती व्यसनी वगैरे नव्हती बरं का, पण गोवा का खात होते, कारण त्यांचे आजोबा गोवा मुक्ती संग्रामात काम करत होते. मग आजोबांची आठवण राहावी म्हणून आपल्या गोव्याच्या पुढे हे खात होते. मग आता ह्यांना गोव्याच्या पुढे खायची सवय. हे दुकानात गेले, ती म्हणाले ती इसाबगोलची पावडर द्या आणि मग हे बाहेर आले पटकन आणि गोव्याच्या स्टाईल मध्ये असं दातात ते अडकवली पावडर, अशी रिकामी केली आणि निघाले किक मारून सासरवाडीला. सासरवाडीला पोहोचता पोहोचता त्यांचं पोट कडक व्हायला लागलं, कारण पोटातलं जे काही थोडंफार पाणी होतं ते सुद्धा हे इसाबगोल पावडरनं शोषून घेतलं होतं आणि आता दगडासारखं पोट व्हायला लागलं होतं. भूक तरी काही लागत नव्हती. स्वयंपाकघरातून सगळा वास येत होता. जावई बापू या इकडे बसा तिकडे बसा चाललं होतं, पण जावायला भूक कुठे. आणि ज्यावेळी पानं वाढली त्यावेळी जावई म्हणतात मला आज जेवायचं नाहीये. सासूबाईने ओळखलं, जावई असे कसे जेवतील, कमीत कमी 10,000चं घड्याळ तरी देऊ. घड्याळ दिलं तरी पण जावई ताठर, जावण्याने नकोच मला, आज तरी जेवायलाच नको. सासूबाईने विचार केला हे घड्याळात पण व्हायचं नाही, 30-35 हजार नक्कीच द्यावे लागतील. 1 तोळ्याचं सोनं आणलं, तोळाभर सोनं आणलं, जावायला घातलं. आता जावायला कळालं, स्वार्थी जावई असला तरी त्याला कळालं की काहीतरी गडबड होती आणि तो जावई म्हणाला मला सोनं चांदी नको आहे, पण माझा पोट बिघडलंय. सासरे म्हणाले असं कसं काय पोट बिघडलं. अहो काय करणार, मी एक औषध घेतलं आणि त्या औषधामुळे पोट बिघडलं. सासऱ्याचे 40,000 रुपये गेले होते. त्यामुळे सासऱ्याला खूप राग आला. त्यानं पहिली बुलेट काढली आणि त्या केमिस्टकडे गेला आणि केमिस्टला जा विचारला काय तुमचं चाललंय, तुम्ही आमच्या जावयाला कसले औषध देता, त्यांचं पोट साफ करायचं होऊन त्यांचं पोट दगड झालंय, त्यांचं पोट साफ होत नाही, ते जेवत नाहीत. अहो मला किती दुःख झालंय, माझे 40-50 हजार रुपये त्यासाठी गेलेले आहेत. शेवटी हे दुःख होतं. फार्मसिस्ट म्हणाला साहेब मी त्यांना विचारत होतो की तुम्हाला औषध कसं घ्यायचं माहित आहे का. सुदैवानं त्या जावयाच्या नशिबात हा फार्मसिस्ट आला होता. पण आमचे जावई म्हणाले हो मला माहित आहे. सेल्फ कॉन्फिडन्स होता ना, ही पावडरच आहे तिला काय आहे. आणि हेच जावई जर का 1 ग्लास बरोबर पाणी पिले असते त्या मेडिकल स्टोर वाल्याकडून मागूनच तर आज पोट साफ झालं असतं आणि त्या सासऱ्याचे 40,000 रुपये वाचले असते. पण एवढं मात्र चांगलं झालं, जावयाने त्यापासून गोवा खायला रामराम दिला आणि गुटखा त्यांनी खायचं सोडून दिला. आता त्यांचं पोट पण साफ होतंय आणि पुढे कॅन्सर सुद्धा होणार नाही याची मला गॅरंटी आता आलेली आहे. म्हणूनच ही सगळी अशी ओटीसी औषध आहेत. आजकाल आता कॅस्टर ऑइल, लिक्विड पॅराफिन एवढं कोण घेत नाही, पण ती सुद्धा चांगली औषध आहे. तर तुम्हाला अशी औषधं घेतली असतील तुम्हाला काय अनुभव आला, तुमच्या काय चुकी झाल्या हे मला कळू द्या. कारण यापुढे आपल्याला जायचंय ओरल पिल्स, इमर्जन्सी पिल्स, पोटेन्शियल एनहान्सर्स. आणि तुम्हाला काहीही जर का अशा ओटीसी औषधामध्ये कप फॉर्म्युला असेल, ओआरएस फॉर्म्युला असेल, अँटासिड असेल किंवा लॅक्टेटिव्ह असेल, कुठल्याही औषधाचा तुम्हाला एखादी कथा असेल, तुमच्याकडे एक अनुभव असेल तर नक्कीच माझ्याशी शेअर करा. माझा व्हिडिओ आहे SIM फार्मासिस्ट, मी तुमच्या बरोबर आहे. परत आपण भेटू. ओरल कॉन्ट्रासेप्टिव्ह, इमर्जन्सी पिल आणि पोटेन्सी एनहान्सिंग एजंट्स. थँक्यू तुम्ही माझं ऐकल्याबद्दल.